हॅलो गाईज, दिस इज अमोल. तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. याच्या अगोदर एक व्हिडिओ आपण कव्हर केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण कन्सेप्ट पाहिले त्या सायमल्टेनियस इक्वेशनचे सोल्युशन्स किती मेथडने फाइंड करायचे. सोल्युशन्स हे 4 मेथडने फाइंड करायला शिकलो. एक एलिमिनेशन मेथड, सबस्टिट्यूशन मेथड, ग्राफिकल मेथड आणि शेवटी डिटर्मिनंट मेथड, त्याला क्रॅमर्स रूल्स म्हणूनही ओळखलं जातं. नंतर आपण एक कन्सेप्ट पाहिली होती, ती म्हणजे जर सायमल्टेनियस इक्वेशन्स अशा पद्धतीचे आहेत जे लिनियर नाहीत, त्याला आपण लिनियर इक्वेशनमध्ये कन्वर्ट केलेलं आहे आणि कन्वर्ट केल्यानंतर पुन्हा एकदा मेथडचा वापर करून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो आजच्या लेक्चर्समध्ये मी घेऊन आलो तुम्हाला एक कन्सेप्ट, ती म्हणजे ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन्स. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ बेसिकली ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन म्हणजे जे आपण सायमल्टेनियस इक्वेशन्स आजपर्यंत पाहिलेले आहेत त्याचा आपल्या डेली दैनंदिन जीवनामध्ये कशा पद्धतीने यूज करायचा, दैनंदिन जीवनामध्ये कशा पद्धतीने त्याचे क्वेश्चन्स डिझाईन होतात हे पाहायचं आहे बेसिकली. सो एक्झाम्पल जर पाहितलं तर या ठिकाणी मी एक सेंटेन्स लिहिलेला आहे, सम ऑफ 2 नंबर्स इज 10 अँड डिफरन्स इज 6. सो फाइंड द नंबर्स. एक क्वेश्चन विचारलं आहे तुम्हाला, त्यांनी काय दिले पहा, सम ऑफ 2 नंबर्स. कोणते 2 नंबर माहीत आहे का? बिलकुल नाही, मिसिंग आहेत. नंबरची सम म्हणजे काय, ॲडिशन. किती आहे? 10. अँड अजून एक इन्फॉर्मेशन दिली आहे, डिफरन्स, देअर डिफरन्स इज 6. त्यांचा डिफरन्स किती दिलेला आहे? 6. पहा बेसिकली त्यांनी विचारले काय, फाइंड द नंबर्स. म्हणजे ऑब्झर्वेशन केल्यानंतर मला समजतंय की या ठिकाणी 2 नंबर मिसिंग आहेत, त्यांचे ॲडिशन दिलेले आहे आणि त्यांचं सबस्ट्रॅक्शन पण दिलेलं आहे, बरोबर की नाही. पण ते मेन नंबरच आपल्याला काय दिलेले नाहीत आणि वी हॅव टू फाइंड दिस नंबर्स. सो गाईज, हे प्रॅक्टिकल लाईफचे एक्झाम्पल्स आहेत, वर्ड प्रॉब्लेम म्हणून ओळखलं जातं. तर यामध्ये काय, या कन्सेप्टमध्ये काय, सो जी गोष्ट विचारलेली आहे व्हॉट टू बी फाइंड, या 2 गोष्टी असतात. किती मिसिंग आहेत? 2 गोष्टी. एक म्हणजे काय, त्याने सांगितले की 2 नंबर्स म्हणजे दोन्ही नंबर आहेत. कधी कधी काय असतील प्रॅक्टिकल लाईफमध्ये वस्तूंची नावं असतील, कधी कधी नंबरची नावं असतील, डिजिट असतील, बरोबर, किलोमीटर्स, मीटर्स. म्हणजे तुम्हाला 2 गोष्टी मिसिंग दिलेल्या असतील. त्या 2 गोष्टी मिसिंगमधील काही रिलेशन दिलेलं असतील. जसं की या 2 गोष्टी, 2 नंबर मिसिंग आहेत पण त्यांचं एक रिलेशन दिलं आहे. काय रिलेशन दिलं? त्यांची ॲडिशन दिली. किती आहे? 10. परत याला म्हणतात कंडिशन. दुसरी एक अजून एक रिलेशन दिले, त्याला डिफरन्स म्हणजेच काय, 6 आलेला आहे. यालाही कंडिशन म्हणूनच ओळखलं जातं. म्हणजे प्रॅक्टिकल लाईफमध्ये जे काही क्वेश्चन्स आहेत, वर्ड प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काय असतील, 2 गोष्टी मिसिंग असतील. त्या 2 गोष्टी आपल्याला स्टेप, अशी फर्स्ट स्टेप आहे, त्या 2 गोष्टी आपल्याला आयडेंटिफाय करायचे की एक्झॅक्टली काय फाइंड करायचं आहे. त्याच्यानंतर त्या 2 गोष्टींचे रिलेशन काय दिले तर हे आपल्याला हॅबिट लावायची, ओळखण्याची. आणि नंतर तुम्हाला बनवायचे आहेत लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स. म्हणजे तुम्हाला इक्वेशन फॉर्म करायचे आहेत आणि इक्वेशन एकदा का मिळाले की पुन्हा एकदा परत आपल्याला त्या 4 मेथडपैकी एक मेथडचा यूज करून पुन्हा एकदा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो गाईज, ऑब्झर्वेशन करा. या क्वेश्चनचा जर विचार केला तर सम ऑफ 2 नंबर्स, मला माहीत नाही आहे 2 नंबर कोणते आहेत, पण त्यांची सम माहीत आहे, बरोबर की नाही. त्या दोघांचं रिलेशन दिलेलं आहे, पण ते 2 नंबर कोण आहेत मला माहीत नाही. सो स्टेप नंबर फर्स्ट सांगते की तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नाहीत, तुम्हाला ज्या विचारलेल्या आहेत, त्याला तुम्ही व्हेरिएबलचा यूज करून काय करा, डिनोट करा. सो मी काय म्हणू शकतो, लेट्स टेक बिगर नंबर इज एक्स अँड स्मॉलर नंबर इज वाय, बरोबर की नाही. 2 गोष्टी मिसिंग आहेत, 2 गोष्टीला व्हेरिएबल डिनोट केलं. पुढे काय डिनोट केलेलं आहे, पुढे काय, सो एक्स आणि वायचं जर रिलेशन दाखवलेलं आहे. सो कशा पद्धतीने प्रेझेंटेशन होईल, सो सोल्युशनकडे ऑब्झर्वेशन करा. सो मी या पद्धतीने लिहीन, लेट ग्रेटर नंबर बी एक्स अँड स्मॉलर नंबर बी वाय. ओके सर, एक्स आणि वाय दुसरे व्हेरिएबल चालतील का? बिलकुल, तुम्ही कोणतेही व्हेरिएबल घेऊ शकताय. सो नाव वी हॅव डमी नंबर्स एक्स अँड वाय. ओरिजिनल आहेत का? नाही. इथं कसे आहेत? लेट मानलेत, बरोबर की नाही. पण जर मग आपल्याकडे एक्स आणि वाय, आता हे 2 नंबर आहेत, तर त्यांचे रिलेशन सर्च करा. पहिलं रिलेशन काय दिलेलं आहे, त्यांनी पहिलं रिलेशन दिलेलं आहे त्यांची ॲडिशन. ओके, सो सिम्पल मी म्हणू शकतो अकॉर्डिंग टू, जे रिलेशन असतात त्याला आपण कंडिशन नावाने ओळखलं जातं. अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन काय दिलेलं आहे फर्स्ट कंडिशनमध्ये, सम ऑफ 2 डिजिट नंबर इज 10. मला सांगा त्या दोघांची सम म्हणजेच कोणाची सम, एक्स आणि वायची का? हा सर, बिलकुल. मग मी मॅथमॅटिकली कशा पद्धतीने लिहू शकतो, अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन मला एक पॉवर मिळते, एक्स प्लस वाय इज इक्वल्स टू मी 10 असं लिहू शकतो. बिलकुल सर. ओके, सो दिस इज इक्वेशन नंबर फर्स्ट. नाव थिंक अबाउट की त्याच 2 एक्स आणि वायला अजून एखादं रिलेशन काय दिलेलं आहे का, एखादी कंडिशन आहे का? हा, यस सर.
देअर डिफरन्स इज 6. डिफरन्स म्हणजे कोण, सबट्रॅक्शन का? बिलकुल सर. सो आय कॅन राईट हिअर नाव अकॉर्डिंग टू, कशाप्रमाणे, अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन. काय घडत आहे? अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन नुसार घडत आहे. काय आहे? डिफरन्स जो आहे कोणाचा, डमी व्हॅल्यू एक्स आणि वाय या नंबरचा किती आहे, 6 आहे. सो आय कॅन राईट हिअर एक्स मायनस वाय इज इक्वल्स टू 6. बरोबर की नाही? बिलकुल सर. ओके, नाव थिंक अबाउट गाईज, एक्स कोण आहे, बिगर आहे. इथे एक्स इन फ्रंट, एक्स सुरुवातीला लिहिलेला आहे. जर मी चुकून जर 2 नंबर प्लेसवर लिहिला असता एक्स वायच्या जागेवरती, तर हे आन्सर कसं आलं असतं, निगेटिव्हवरती. ओके, नाव थिंक अबाउट. सो मी याला इक्वेशन नंबर सेकंड कन्सिडर करतो. सो गाईज वी हॅव 2 सायमल्टेनियस इक्वेशन्स. येस ऑर नो? येस सर. नाव बाय अप्लाइंग एनी वन मेथड तुम्ही हे सॉल्व्ह करू शकताय. बिलकुल सर. सो मी काय करतो, एलिमिनेशन मेथड अप्लाय करण्याचा प्रयत्न करतो. व्हॉट विल हॅपन? सो दोघांचे ॲडिशन केल्यानंतर काय होईल, एक्स वाय काय होतील, एलिमिनेट होतील. ॲड फर्स्ट अँड सेकंड कोण इक्वेशन. सो व्हॉट विल हॅपन, एक्स प्लस वाय इज इक्वल्स टू 10, एक्स मायनस वाय इज इक्वल्स टू 6. ॲडिशन केल्यानंतर गाईज एव्हरीबडी नोज दॅट एक्स प्लस एक्स 2x, हे दोन्ही कॅन्सल होतून 0 इज इक्वल्स टू, या दोघांचे ॲडिशन किती येईल, 16. नाव देअरफॉर एक्स इज इक्वल्स टू 16 अपॉन 2. सो देअरफॉर x is equals to 2 1 2, 2 8. So I can write here 8. So we have the value of x is equals to 8. So that means we have first number. Now let's substitute the value of x in this equation, either one, we will get another value. So I can write here, put x is equals to 8 in equation, which one, first. Okay, let's substitute the value of x is equals to 8 in this equation. So x nothing but the 8 plus y is equals to 10. So therefore हा 8 opposite side ला y is equals to 10 minus 8. It is correct? Yes sir. So therefore y is equals to 2. Absolutely correct? हाँ sir. So now we have bigger number is 8 and smaller number is 2. या दोघांचे ॲडिशन किती येणार आहे, अकॉर्डिंग टू कंडिशन 10 येते का चेक करा. हा बिलकुल सर. दोघांचे सबट्रॅक्शन 6 येते का चेक करा. बिलकुल सर. सो अशा पद्धतीने काय करायचं, सायमल्टेनियस इक्वेशन जे वर्ड प्रॉब्लेम आहेत यालाच म्हणतात ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन्स. स्टेप नंबर फर्स्ट लक्षात ठेवा, ज्या गोष्टी आपल्याला फाइंड करायच्या आहेत त्याला व्हेरिएबलने इंडिकेट करा. स्टेप नंबर सेकंड, त्या 2 गोष्टींमधलं रिलेशन काय दिलेलं आहेत, कंडिशन काय दिलेलं आहेत, या धर्तीवरती तुम्ही काय करू शकताय, इक्वेशन फॉर्म करा. आणि एकदा का तुम्हाला इक्वेशन भेटले की तुम्ही मेथड कोणतीही अप्लाय करू शकताय, विल गेट आन्सर लाईक दिस. ओके, सो याच धर्तीवरती एक्झाम्पल नंबर नेक्स्टकडे. एक्झाम्पल नंबर सेकंड काय सांगत आहे, एक्झाम्पल नंबर सेकंड वर्ड प्रॉब्लेम सेम ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन्स याच बेसिसवरती आहे. सो या ठिकाणी काय, द पेरिमीटर ऑफ रेक्टँगल. रेक्टँगलचा अर्थ काय होतो जरा आठवण्याचा प्रयत्न करा. ओके सर, आम्हाला माहीत आहे रेक्टँगल काय आहे. ओके, त्याची पेरिमीटर काढण्याचा फॉर्म्युला माहीत आहे का. बिलकुल सर, फॉर्म्युला पण माहीत आहे. किती आहे पेरिमीटर, पेरिमीटर इज 40 सेंटीमीटर. ओके, व्हॉट विल नेक्स्ट, द लेंथ ऑफ द रेक्टँगल. कोणाविषयी बोलत आहेत, लेंथविषयी रेक्टँगलच्या. इज मोर, मोर म्हणजे कशी आहे, जास्त आहे. सगळ्यालाच माहिती आहे लेंथ कशी असते, जास्त असते. ओके, सो गाईज कितीने जास्त आहे, दॅन, कितीने जास्त आहे पहा, दॅनच्या पुढे जर रीड केलं तर डबल इट्स बेस, बरोबर की नाही, बाय 2. सो मी 2 मिनिटांसाठी तुम्हाला हा जो लाईन आहे ना, ही जी लाईन आहे 2 मिनिटांसाठी रीड करू नका. व्हॉट विल हॅपन, लाईन कशी होती पहा, द लेंथ ऑफ द रेक्टँगल इज मोर, जास्त आहे, बाय 2. बाय 2 म्हणजे 2ने जास्त आहे, बरोबर की नाही, कोणापेक्षा, ब्रीडपेक्षा. पण या ठिकाणी ब्रीड म्हणले का, डबल ब्रीड म्हणले. ब्रीड कशी आहे, डबल. म्हणजे तुम्ही लांबी ही कम्पेअर केली आहे, लेंथ ही कशाबरोबर कम्पेअर केली आहे, ब्रीड बरोबर. फक्त ब्रीड बरोबर कम्पेअर केली का, बिलकुल नाही. त्यांनी असं सांगितलंय का लांबी ही जास्त आहे ब्रीडपेक्षा, नाही. कसं सांगितलंय, लांबी ही जास्त आहे, ब्रीड कोणती, डबल. ब्रीड म्हणजे काय, ट्वाईस घ्यायचं. सो सेंटेन्स व्यवस्थित हँडल करायचं. सो ही होती कंडिशन. आणि सिंपल क्वेश्चन काय विचारला आहे, फाइंड लेंथ अँड ब्रीड. ओके गाईज, सो जी गोष्ट फाइंड करायची आहे त्याला तुम्ही व्हेरिएबल कन्सिडर करू शकताय. तुम्ही म्हणू शकताय लेंथ एक्स, वाय काय म्हणू शकताय, ब्रीड, आणि तिथून पुढे क्वेश्चन स्टार्ट करू शकताय. सो पहा, एकदा का तुम्ही काय फाइंड करायचं याला कन्सिडर, व्हेरिएबल कन्सिडर केले की तुम्हाला इक्वेशन कशा पद्धतीने मिळतील याचं कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. आता मला सांगा कशाविषयी इन्फॉर्मेशन दिली त्यांनी. पहिली गोष्ट दिली पेरिमीटरविषयी. का बरं, काय टाइमपाससाठी म्हणून दिलेत पेरिमीटर, नाही. मग विचार करा पेरिमीटर कशापासून फाइंड होते, लेंथ आणि ब्रीड. हां सर, आपल्याला तेच फाइंड करायचं आहे. हां सर,
याचाच अर्थ काय आहे, पेरिमीटर आपल्याला दिलेले आहे म्हणजे इक्वेशन फर्स्ट फाइंड होऊ शकतं. सो फॉर्म्युला काय असेल पेरिमीटरचा सगळ्याला माहिती आहे काय आहे, 2 इन द ब्रॅकेट L + B इज इक्वल्स टू पेरिमीटर. सो दिस इज द फॉर्म्युला. So now by applying this formula we will get first equation. Yes or no? हे ऑलरेडी इक्वेशन आहे. बिलकुल सर. सो पुढे जर रीड केलं तर काय दिले, द लेंथ ऑफ द रेक्टँगल. आता रेक्टँगल विषयी बोलत आहेत, कोणाविषयी बोलत आहेत, लेंथ विषयी. किती आहे, मोर म्हणजे काय, जास्त आहे. कोणाच्या, डबल इट्स ब्रीथ. फक्त ब्रीथ बरोबर कम्पेअर केलं का नाही, त्याचे डबल, ब्रीथचे टॉईस. आणि कितीने जास्त आहे, 2 ने जास्त आहे. बरोबर. म्हणजे मला सांगा इथे ब्रीथ जास्त आहे का लेंथ जास्त आहे, बट ऑब्विसली लेंथ जास्त आहे. बरोबर की नाही. ओके. सो गाईज आपल्याला बनवायचे आहे इक्वेशन्स. काय बनवायचे आहेत, इक्वेशन. म्हणजेच काय, इक्वेशनमध्ये दोन्ही साईड कशा असतात, सेम असतात. करेक्ट. इथे एखादी साईड जास्त करून चालेल का, नाही आहे. म्हणजे ऑलरेडी तुमची लेंथ कशी आहे, जास्त आहे. बरोबर की नाही. सो म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, कितीने जास्त आहे, बाय 2 ने. याचा अर्थ कोण कमी आहे, ब्रीथ. म्हणजे 2 जो आहे कोणत्या साईडला शिफ्ट करावं लागेल तुम्हाला, ब्रीथ काढल्या, त्यावेळेस तुमचं इक्वेशन मेंटेन होईल. सो म्हणजे सेन्सिटिव्हली हँडल करा. जी गोष्ट ऑलरेडी इन्क्रीज बडी आहे, मोठी आहे, कोण छोटी आहे याच्याकडे ऑब्झर्वेशन करा आणि त्याला इक्वल करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय, लेंथ तुमची काय आहे, 2 ने बडी आहे, मोठी आहे. बरोबर की नाही. याचा अर्थ इक्वेशन फॉर्म होत असताना काळजीपूर्वक हँडल करा. सो कशा पद्धतीने सोल्युशन करायचं, सोल्युशन फाइंड करायचं आहे पहा. सो मी काय म्हणू शकतो, लेट ॲज युजल. ज्या गोष्टी मिसिंग आहेत त्याला आपण काय म्हणू शकतो, व्हेरिएबल. सो लेट लेंथ अँड ब्रीथ ऑफ रेक्टँगल B X and Y. Okay, so now we have the values. What we have, the values length and breadth, dummy values. Now think about these two values. Length आहे, breadth आहे, perimeter भेटून जाईल. हा बिलकुल. So according to first condition what will happen, according to first condition कंडिशन रीड करून घ्यायची. काय सांगितलं, पेरिमीटर. पेरिमीटरचा फॉर्म्युला अप्लाय करा. काय आहे पेरिमीटरचा फॉर्म्युला, सगळ्यांनाच माहित आहे. काय आहे बरं, 2 इन द ब्रॅकेट L + B इज इक्वल्स टू पेरिमीटर. यस सर. सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज. 2 मीन्स व्हॉट, दिस इज द मल्टिप्लायर. L मीन्स व्हॉट, x प्लस B मीन्स व्हॉट, y इज इक्वल्स टू पेरिमीटर इज गिवन 40. यस और नो. ओके सर. सो नाउ x plus y is equals to 40 upon 2. So therefore x plus y is equals to 20. It is correct. So now we have equation first. So guys think about the second line. Length of rectangle is more. कोण जास्त आहे, लेंथ. ओके. सो मी या ठिकाणी लेंथ लिहिली. मला सांगा लेंथ जास्त आहे की नाही. बरोबर. कितीने जास्त आहे, 2 ने बाय 2. मला सांगा 2 या साईडला लिहिलं तर काय होईल, अजून जास्त नाही लेंथ. इक्वेशन मेंटेन राहील का, नाही. याचा अर्थ 2 कुठं असणार आहे, अपोजिट साईडला. ओके. कोणाबरोबर कंपॅरिझन केलेलं आहे त्यांनी, ब्रीथ बरोबर. फक्त ब्रीथ आहे का, नाही. मग कोण आहे ती, डबल आहे. सो आय कॅन राईट हिअर x इज इक्वल्स टू, कोणाबरोबर कंपॅरिझन केलं आहे, 2y. y मीन्स व्हॉट, ब्रीथ. कसे आहे तो, डबल. आणि कितीने जास्त आहे, 2 ने. सो 2 या साईडला घ्यायचं आहे का, नाही. लेंथ ऑलरेडी मोठी आहे. इक्वेशन मेंटेन करण्यासाठी काय करावं लागेल, या ठिकाणी 2 लिहावं लागेल. बरोबर की नाही. सो वी हॅव टू राईट 2 हिअर. सो इथे इक्वेशन मेंटेन होईल लाईक दिस. सो गाईज अशा पद्धतीचे सेम वाक्य पुढे वर्ड प्रॉब्लेममध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला हॅबिट लावावं लागेल की आपलं इक्वेशन कशा पद्धतीने फॉर्म करायचे. सो हे इक्वेशन कशावर तयार झालेलं आहे, अकॉर्डिंग टू फर्स्ट सेकंड कंडिशन. अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन. So now we can transfer this 2y to opposite side. So we'll get this one, x minus 2y is equals to 2. Equation number second. Is this correct? सो एकदा का इक्वेशन सायमल्टेनियस इक्वेशन्स भेटले की तुम्ही कोणतीही एक मेथड अप्लाय करून सॉल्व करू शकताय. सो या ठिकाणी आपण काय करू, याच्या अगोदर एलिमिनेशन मेथड अप्लाय केली होती, तुम्ही एलिमिनेशन करू शकताय. मी काय करतो तुम्हाला क्रॅमर्स रूल्स अप्लाय करून दाखवतो. सो क्रॅमर्स रूल्सनुसार आपल्याकडे कोण दोन इक्वेशन आहेत का, क्रॅमर्स रूल्स काय सांगतो, स्टेप नंबर फर्स्ट काय इक्वेशन ॲज इट इज लिहा. सो आय कॅन राईट हिअर फ्रेशली x प्लस y इज इक्वल्स टू 20. दिस इज फर्स्ट इक्वेशन. नेक्स्ट x minus 2y is equals to 2. This is second equation. Now think about किती determinant find करायचं आपल्याला 3. So first determinant is d is equals to
कशाविषयी आहे, डी हा कॉन्स्टंट विषय असतो, तो कॉलम घेऊन चालेल का, बिलकुल नाही. मग कोएफिशियंट कोणाचे, फर्स्ट अँड सेकंड, दॅट मीन्स ए अँड बी चे. एक्स आणि वाय कॉलम कन्सिडर करा. इथे 1 आहे, इथे 1 आहे, 1 1, इथे 1 आहे 1 आणि इथे -2 आहे. व्हॉट विल द व्हॅल्यू, क्रॉस प्रोडक्ट सबट्रॅक्शन, 1 × -2 ऑपरेशन साइन मायनस, 1 × 1 1 इज इक्वल्स, दोघांचे ॲडिशन -3. इट इज करेक्ट. हां सर. नेक्स्ट वी हॅव टू कॅल्क्युलेट द डिटर्मिनंट ऑफ एक्स इज इक्वल्स टू, तो कॉलम कन्सिडर करून चालेल का, नाही. मग त्याच्या जागा कोण येईल, सीचा कॉलम, कॉन्स्टंटचा कॉलम, राईट ॲज इट इज 22, बीचा कॉलम ॲज इट इज, दॅट मीन्स वायचा कॉलम ॲज इट इज 1 -2. व्हॉट विल द व्हॅल्यू, क्रॉस मल्टिप्लिकेशन, 20 × -2 -40, ऑपरेशन साइन मायनस, या दोघांचा प्रोडक्ट 2 1 2 इज इक्वल्स टू, या दोघांचे ॲडिशन 42, पण कसे येईल, मायनसमध्ये -42. नाव थिंक अबाउट नेक्स्ट what we have to calculate the determinant y. So dy is equals to, so dy कॅल्क्युलेट करायचं आहे, बरोबर की नाही, डिटर्मिनंट. म्हणजे याच्या जागेवर कोण येणार आहे, सीचा कॉलम, कॉन्स्टंटचा कॉलम, हा फर्स्ट ॲज इट इज 1 1, इथे जागा कोण येणार आहे, कॉन्स्टंटचा कॉलम 22. व्हॉट विल बी व्हॅल्यू नेक्स्ट, 2 1 2, ऑपरेशन साइन मायनस, 21 20, आन्सर विल बी -80. ओके. सो अशा पद्धतीने काय काढले तर डिटर्मिनंट फाइंड केले. सगळ्याला माहीत आहे डिटर्मिनंट फाइंड केल्यानंतर डी आणि वाय आणि एक्सचे व्हॅल्यूज मिळून जातील. सो देअरफॉर एक्स इज इक्वल्स टू वॉट, डी एक्स अपॉन डी इज इक्वल्स टू, डी एक्स वेअर -42 अपॉन डी -3 इज इक्वल्स टू, मायनस पॉझिटिव्ह, 3 1 3, व्हॉट विल 14 ओके सर. सो आय कॅन राईट हिअर +14, nothing but the x. Now we have to find the y is equals to dy upon d is equals to, dy means what, -18, d means what, -3, minus get cancel, positive answer is 3 1 3 3 6. So we can say that we have the solution of this simultaneous equations. So x comma y is equals to what, 14,6. सो ॲक्च्युली इथे येऊन थांबायचं आहे का नाही, त्यांनी काय विचारलं आपला, लेंथ अँड ब्रेड्थ, बरोबर की नाही, कोण आहेत रेक्टेंगलच्या. सो आपण म्हणू शकतो देअरफॉर लेंथ इज इक्वल्स टू 14 सेंटीमीटर, करेक्ट, ब्रेड्थ इज इक्वल्स टू 6 सेंटीमीटर. आणि कंडिशन चेक करा, क्रॉस व्हेरीफाय करू शकता. त्यांनी काय सांगितलं होतं, कंडिशन पेरिमीटर किती आहे 40, चेक करा बरं, पेरिमीटर 40 येत आहे का, पहा पेरिमीटर किती असतं, 2 टाइम लेंथ 2 टाइम ब्रेड, 40 + 14 14 + 14 28 आणि 12 40. इट इज करेक्ट. हां सर. सो अशा पद्धतीने वर्ड प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत विदाउट वेस्टिंग टाईम. हा व्हिडिओ मी या 2 क्वेश्चनवरती स्टॉप करणार आहे. लगेच दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे, प्रॅक्टिस सेट 1.5. इट इज टोटली बेस्ड ऑन दिस कन्सेप्ट, वर्ड प्रॉब्लेमवरती आहे. सो गाईज या ठिकाणी आपण थांबणार आहोत. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विल स्टॉप टुडे. थँक्यू.